दादा भारताच्या इतिहासाला असं काळीमा लावू नका। हा वीरांचा देश आहे। या अमृत कलश यात्रेमध्ये अशा पद्धतीचं वर्तन करून माझ्या भारताला अपमानित करू नका। ही वीरांची भूमी आहे, इथे राजकारणाचं भाषणच चालू नाहीये। हा वीरांचा देश आहे, वीरांचा। माझ्या नांदगावची वीर माता इथे बसलेली आहे, माझा परिवार इथे बसलेला आहे, ज्यांच्या मुलांचे इथे देशाच्या रक्षणासाठी जे शहीद झाले मला त्यांना वंदन करायचं। तुमचे प्रश्न असतील नक्की, संविधान वाचत असाल तर संविधानाच्या मार्गाने सोडवण्यासाठी पुढे या, आम्ही तुमचं स्वागत करू। पण वीरांच्या कार्यक्रमाला अडथळा आणण्याचा कूटनीती करू नका, कट कारस्थान करू नका। ही जनताच तुम्हाला उत्तर देईल, ही सुद्धा या कार्यक्रमातनं माझी विनंती आहे। चुकीच्या पद्धतीने कार्यक्रमांना नेऊ नका। माझ्या जिल्ह्याचा इतिहास खूप मोठा आहे, वीरगाथा सांगणारा माझ्या जिल्ह्याचा इतिहास आहे, त्याला बिघडवण्याचा हक्क तुम्हाला अजिबात नाही। त्या शहीदांना नमन करण्यासाठीचा कार्यक्रम आहे, त्यासाठी कलश यात्रा आहे। मी तुमचं नक्कीच ऐकून घेईल कार्यक्रमानंतर, परंतु अमृत कलश यात्रा ही शहीदांच्या